जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, मटेरियलला आपण कोणत्याही प्रकारचा पासवर्ड दिलेला नाही आहे आणि भावांनो, तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या। तिथं पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क शेडिंग आणि शिकिपिक शेडिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क शेडिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काहीच अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। काही ग्रुप ॲड केलेले, काही तुमच्या मोबाईलमध्ये, काही आपण लिरिक ॲड केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी इथं तुम्हाला तुमच्या नावाचा इथं लोगो ॲड करून घ्यायचा आहे। मी इथं माझ्या नावाचा लोगो इथं आपल्या चॅनलचा लोगो इथे ॲड करून घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या नावाचा लोगो पण तिथं ॲड करून घेऊ शकता। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 2.18 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आलं, त्या बीटपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिथं प्लसवरती क्लिक करायचं आहे। इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, तिथं आपल्याला एक फोटो घेऊन घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून त्याचा अष्टपाट कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ती डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे। डुप्लिकेट लेअर करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे, मुळात ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला लहान करून घ्यायची आहे। इथपर्यंत आपल्याला अशा प्रकारे 650 पर्यंत आपल्याला लहान करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती वरच्या लेअरवरती टच करायचं, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आणि स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे। स्ट्रोकचा कलर आपल्याला इथं व्हाईट कलर ठेवून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे। इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला एक फोटो तिथे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि परत दुसरा फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे। समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून आपल्याला एक फोटो घेऊन घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं डबल बीट दिलेली आहे। जिथं आपण डबल बीट दिलेली आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, तिथं आपल्याला फोटो एक ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर समोरच्या बीटपासून कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे। डुप्लिकेट लेअर केल्यानंतर वरचा फोटो आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। 650 पर्यंत, 650 पर्यंत आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे, परत बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे। स्ट्रोकचा कलर आपल्याला व्हाईट ठेवून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत आपले लिरिक ॲड केलेले आहेत, लिरिक ॲड केलेले आहे। त्यानंतर परत आपला एक ग्रुप इथं ॲड केलेला आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती इथं आपल्याला जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर खाली तुम्हाला सर्वात खाली एक इमेज दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचा, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेजच्या ऑप्शनवरती टच करून आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला तिथं आपल्याला हवा असलेला इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण एक इमेज तिथं ॲड करून घेऊया। इमेज घेतल्यानंतर आपल्याला परत सर्वात वरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे। परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली व्हाईट इमेज दिसणार आहे, त्या व्हाईट इमेजवरती टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेजमध्ये जाऊन आपल्याला कोणता पण एक इमेज तिथं घेऊन घ्यायचा आहे। तर आपण परत तोच इमेज तिथं घेऊन घेऊया। इमेज घेतल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थित अशा पद्धतीने थोडा झूम करून घ्यायचा आहे। थोडा आपल्याला तो झूम करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथून आपले जे काही इमेजेस असतील ते ॲड करून घ्यायचे आहेत। परत आपल्याला समोर इथं जिथं आपण 2 बीट दिलेले आहेत तिथं आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहे आणि जिथं आपले ग्रुप असतील तिथं आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। इथं पण आपला एक ग्रुप आहे, तिथं काय करायचं आहे, आपल्याला त्या ग्रुपपर्यंत यायचं। ग्रुपपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला वर एक लेअर दिसणार आहे, त्या वरच्या लेअरवरती टच करायचा, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। परत आपल्याला त्या खालच्या इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला तिथे एक
इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तिथे 4:5च्या रेशोमधला इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण तिथे एक इमेज ॲड करून घेऊया. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत त्या ग्रुपच्या खालच्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं परत आपल्याला एक इमेज तिथं ॲड करून घ्यायचा आहे. तर कोणता पण एक इमेज आपण तिथे ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, या ग्रुपवरती टच करायचं. ग्रुपवरती टच केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला खालच्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत त्या इमेजवरती टच करायचं आहे सर्वात खालच्या, आणि कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत त्या इमेजवरती टच करून आपल्याला तिथं आपण जो ग्रुपमध्ये आपण इमेज ॲड केलेला आहे तोच इमेज आपल्याला इथं घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत वरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर खाली तुम्हाला परत एक इमेज दिसणार आहे, तिच्यावरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आता आपण जो फोटो घेतलेला होता तोच फोटो आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं फोटो ॲड होऊन जाणार आहे. फोटो अशा पद्धतीने आपल्याला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जरा स्किप करतो आणि माझे सर्व फोटो इथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शिकीपिक प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. तर पण आपल्या इथं एक इफेक्ट आपला इथं द्यायचा राहिलेला आहे. तर मी तुम्हाला तो व्हिडिओमध्ये सांगून देईल आणि तुम्हाला आपण जे लिंक देणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला तो इफेक्ट मी देऊन देणार आहोत. कारण आपला इथं तो इफेक्ट देऊन घ्यायचं ध्यान नाही राहिलेलं, त्यामुळे तो इफेक्ट आपण तुम्हाला सांगणार आहोत. फक्त तो तुम्हाला लिंकमध्ये मी देऊन देणार आहे. तर आपल्याला इफेक्ट कशा पद्धतीने द्यायचे आहे, आपल्याला 1 नंबरचे इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपलं प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला यायचं आहे इथं 2.29 सेकंदापर्यंत यायचं आहे. 2.29 सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला त्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथे जेवढे पण आपले सिंगल बीट दिलेले आहेत आपण आणि तिथे इमेज लावलेले आहेत तेवढे सिंगल बीटच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचे आहे. आपले जेवढे पण सिंगल बीटचे इमेजेस आहेत तेवढे पण सिंगल बीटच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला जिथं आपण डुप्लिकेट फोटो केलेला आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर वरच्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पण जेवढे पण आपल्या आता डुप्लिकेट लेअर केलेले आहेत तेवढं पण डुप्लिकेट लेअर केलेल्या वरच्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी फटाफट सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून देऊन देतो. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला आता सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला जेवढे पण आपले आता डुप्लिकेट लेअर केलेले इमेजेस आहेत, डुप्लिकेट लेअर केलेल्या इमेजेसच्या आपल्याला खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. जेवढे पण आता आपले डुप्लिकेट लेअर केलेले इमेजेस आहेत तेवढे पण डुप्लिकेट लेअर केलेल्या इमेजेसच्या खालच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं
आपण जेवढं पण लेरिकर इथं लिहिलेलं आहे तेवढं पण आपल्याला लेरिकरच्या आपल्या टेक्स्टला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. तो इफेक्ट मी इथं दिलेला नाही आहे. तो इफेक्ट मी तुम्हाला लिंकमध्ये देऊन देणार आहे. आपला तो इफेक्ट आपल्याला इथं चिक इफेक्टमध्ये आपला घ्यायचं ध्यान नाही राहिलेला, त्यामुळे मी तो इफेक्ट तुम्हाला लिंकमध्ये देऊन देणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व इफेक्ट देऊन द्यायचे आहेत आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी काय असत नाही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.